नमस्ते मंडळी, राम राम मंडळी, गुड आफ्टरनून. आज चालले मी राधा माधव मंदिरामध्ये. कारण आमचं जरी कार्यालय आम्हाला भेटलं असलं तरी ते मध्यवर्ती ठिकाण पडतं आणि शांत आहे. त्याच्यामुळे आज आमची मीटिंग तिथंच घेणार आहे मी ग्रामसंघाची. तर सगळ्या लेडीज आता जमत आहेत, तर मी चालले तिकडे. तर चला तर मग आज जाऊयात राधा माधव मंदिरामध्ये, तिथे भेटूयात. हा सुंदर शांत परिसर आहे तो राधा माधव मंदिराचा आहे. आणि त्यांनी खूप छान असं मंदिर पण केलं आहे आणि छानपैकी त्यांनी असं गार्डन पण केली आहे. थोड्या उन्हामध्ये रणरण तर इतकं छान वाटतंय ना. एक वडाचं झाड आहे, चिंचीचं आहे, चाफ्याची झाडं आहेत, बरेच सगळे झाडांनी असं सुशोभीकरण केलेलं आहे त्यांनी. इथं हे महिला माझ्या बसलेत येऊन, त्यांची मीटिंग चालू आहे. हो मॅम. हे राधा माधव मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर आहे आणि शांत वातावरण असल्यामुळे इकडेच महिलांनी ठरवलं की इकडे मीटिंग घ्यायची म्हणून. मी का रजिस्टर ठेवले, तुम्हीच नव्हते, मी येऊन थांबले. मग इथं आजोबा एक होते, म्हटले फोनच लागेल ना तुम्हाला कधीचा. 11 गटाचे धरलेले आहेत, कारण त्याचं काय भाग मांडवते नाही. 106 मधनं 14 वजा करायचे. 116 सगळ्या महिला दिल्या. 116 मधल्या 50 बघा 106